जय जिजाऊ मित्रांनो, मी फिरदोस शेख, महा ऑनलाइन यूट्यूब चैनल मध्ये आपले स्वागत आहे। मित्रांनो, अनेक आमचे दर्शक आहेत, त्यांचा कमेंट्स होता 11वा हप्ता पीएम सन्मान निधीचा कधी येणार आहे, आणि अनेक जणांचा हे पण कमेंट्स होता का त्यांना चौथा हप्ता मिळाला, पाचवा हप्ता मिळाला, अद्याप आम्हाला बाकीचे उर्वरित हप्ते भेटलेले नाहीयेत। तर त्याच्याबाबत आज आपण या व्हिडिओ मध्ये पाहणार आहोत। तर मित्रांनो, हे बघा, आपण हे पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या वेबसाइट वरती आपल्याला यायचं आहे, आणि इथं डॅशबोर्ड वरती आपण जर पाहिलं, इथं क्लिक केल्यावरती त्याच्यानंतर मग इथं तुम्हाला तुमचा जो स्टेट आहे, म्हणजे आपण आता त्याला महाराष्ट्राचा बघूया, महाराष्ट्र बघायचा, इथं तुमचा जिल्हा निवडायचा आहे, आणि इथं जे आहे तुमचा गाव, कोणता गाव आहे, तुम्ही जो जिल्हा निवडला असेल त्याचा जो आहे म्हणजे तहसील ऑफिस, तुम्हाला तिथं तो तहसील ऑफिस सिलेक्ट करायचं आहे। चला मी तो भिवंडी सिलेक्ट करतो, आणि मग त्या तहसीलमध्ये तुमचा गावाचं नाव जे आहे तुम्हाला इथं ते दिसतील, त्या गावाचे नावामध्ये तुमचं गाव शोधायचं आहे। आणि चला मी इथं जे आहे, आणि मग त्याच्यानंतर शो वरती क्लिक करायचं आहे। तिथं शो वरती क्लिक केल्यानंतर हे बघा, तुम्हाला पेमेंट स्टेटस, आधार ऑथेंटिकेशन स्टेटस आणि ऑनलाइन रजिस्ट्रेशन स्टेटस हे पर्याय तुम्हाला दिसतील। आता पेमेंट स्टेटस वरती ज्यावेळेस आपण क्लिक करू, तर आपल्या ह्या गावाच्या या पूर्ण गावामध्ये सगळी पूर्ण गावाची यादी आपल्याला इथं पाहायला भेटेल। आता याच्यामध्ये हे बघा, नंबर ऑफ इन्स्टॉलमेंट, किती तुम्हाला इन्स्टॉलमेंट भेटलेले आहे, तर प्रत्येक याच्या समोर जे आहे ते तुम्हाला ते सगळं ॲड्रेस भेटेल। आता याच्यामध्ये जर आपण इथं क्लिक केला, तर मी इथं हे बघा, आपल्याला मग ते फार्मरचा म्हणजे शेतकऱ्याचं नाव, वडिलांचं नाव, आधार क्रमांक, मोबाईल नंबर, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला इथं पाहायला भेटतात। आता या केसमध्ये हे बघा, यांना जो आहे पाचवा हप्ता भेटलेला आहे, आणि पाचवा म्हणजे यांना आठ हप्त्यापर्यंत भेटलेला आहे। आठ हप्त्यानंतर मग जे आहे आठव्या हप्त्याचा जो आहे आरएफटी म्हणजे तयार आहे, म्हणजे तो काहीच दिवसामध्ये त्यांना ते मिळणार आहे। आता जर त्यांनी केवायसीची जी प्रक्रिया आहे ती जी 31 मे पर्यंत पूर्ण करायची आहे, ती प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर त्यांना मग जे उरलेले जे इन्स्टॉलमेंट आहेत ते त्यांना मिळणार आहे। दुसऱ्या केसमध्ये जर आपण पाहिलं, तर ह्यांना पण जे आहे 10 हप्ते म्हणजे मिळालेले आहे। 11वा हप्ता ज्यावेळेस यांची केवायसीची प्रक्रिया पूर्ण होईल, तर त्यावेळेस त्यांना ते मिळणार आहे। आणि मित्रांनो, जर तुम्हाला हे 10 हप्त्यापर्यंत म्हणजे मागील हप्त्यापर्यंत जर तुम्हाला भेटलेलं असेल, तर तुम्हाला 31 मेपर्यंत केवायसी करून घ्यायची, केवायसी झाल्यानंतरच तुम्हाला उर्वरित जे हप्ते आहेत ते तुमच्या बँकेत जमा होणार आहे। आता एक केस ही बघा, आता तुम्ही ज्यावेळेस म्हणजे तुम्हाला जर तुमचा रिझन म्हणजे स्टेटस रिजेक्ट म्हणून जर तुम्हाला दिसत असेल, तर आता या केसमध्ये बघितलं तर रिजन बेनिफिशियरी इनॲक्टिव्ह ड्यू टू इन्कम टॅक्स पे, म्हणजे हा जो व्यक्ती आहे, हा जो शेतकरी आहे, याचा जो आहे तो इन्कम टॅक्स पे करत असल्यामुळं तो या योजनेला पात्र नाही, म्हणून याच्या 2 इन्स्टॉलमेंट नंतर याला याचा जो आहे इनॲक्टिव्ह करण्यात आलेला आहे। तर इथं तुम्ही जर बघितला स्टेटस इनॲक्टिव्ह, तर जर तुम्ही इनॲक्टिव्ह असाल तर तुम्हाला KYC पण करायचं नाही आहे, कारण तुम्ही या योजनेसाठी पात्र नाही आहे। तर तुम्हाला याच्या पुढं जे तुम्हाला समजा काही इन्स्टॉलमेंट तुम्हाला आले असतील, परंतु यापुढं तुम्हाला येणार नाही, आणि जे तुम्हाला इन्स्टॉलमेंट तुम्हाला भेटलेले आहेत ते तुम्हाला ते परत करण्यासाठीची लिंक दिलेली आहे, तिथं तुम्हाला ते इन्स्टॉलमेंट तुम्हाला जे आलेले इन्स्टॉलमेंट आहे ते परत करायचे। तर या प्रकारे मित्रांनो, आपण ही गावाची यादी आहे ती आपण पाहू शकता, आणि जर तुम्हाला म्हणजे तुमचा जर स्टेटस ॲक्टिव्ह असेल तर त्यावेळेस तुम्हाला तुमची जी KYC आहे पीएम किसान सन्मान निधीची जी साठी जी KYC आहे ती तुम्हाला तुमच्या नजदीक जो CSC सेंटर असेल तिथं जायचे, आणि CSC सेंटरवरती तुम्हाला तिथं तुमचे बायोमेट्रिक घेऊन तुमची KYC आधार KYC करण्यात येईल। तर मित्रांनो, अशा प्रकारे हे पीएम सन्मान निधीचा स्टेटस आहे, तुम्ही गावाची यादी पाहू शकता, आपला जो स्टेटस आहे पेमेंटचा तो काय आहे,
आपण ऍक्टिव्ह आहे किंवा इनऍक्टिव्ह आहे याबाबत तुम्हाला तिथं माहिती भेटेल. ऍक्टिव्ह असेल तर तुम्हाला केवायसी करायची आहे आणि जर इनऍक्टिव्ह असाल तर तुम्हाला केवायसी करायची गरज नाही, कारण तुम्ही त्या योजनेसाठी पात्र नाहीये. तर मित्रांनो, आजच्यासाठी आपण इथंच थांबूया. जय जिजाऊ, जय शिवराय.